त्या चुका नक्कीच या मॅच मध्ये सुधारल्या जातील, कारण दोन चेंडू एक धावेची गरज असताना त्या दोन चेंडू मध्ये एक धाव वाघबिल संघाचा बॅटर प्रयत्न मनेरा यांना त्या ठिकाणी करता आली नाहीये आणि त्या कारणास्तव मात्र वाघबिल संघ त्या ठिकाणी पराभूत झाला. इथून हा एक विचार असेल आणि गोलंदाजी ट्रॅक वर गोलंदाज आहे. बॉलर्स कोण आहे घड्या? जयवन. आज नारायण नाही का? नारायण नाही आहे, या कारणाचा जयवनचा वापर या ठिकाणी केला जातोय. पंचांचा इशारा होतोय मॅच ऑन. तानाजी पाटील यांना संधी मिळते मेगा फायनल मध्ये की तानाजी पाटील त्या ठिकाणी खेळले होते. पहिला चेंडू यावेळेस फेस करताना ऑन द ड्राईव्ह चेंडूला खेळलं गेलं, बट ऑफ रिझन मध्ये चांगल्या प्रकारे चेंडूला फील्ड केलं होतं. इथे मात्र सिंगल काढण्याच्या नादामध्ये पहिली विकेट मात्र बालकुम टीम गमावतोय. मिस्टर ज्ञानेश्वर मडवी यावेळेस रनआउटच्या स्वरूपात बाद होत आहेत. पाच षटकाचा सामना आहे आणि जी नियमावली आपली आहे तीच नियमावली इथे लादली जाईल. कैलास भोईर तुमच्यासाठी पारितोषिक आलेलं आहे राजूदादांकडून. तीन चेंडू मध्ये तीन षटकार मारले तर तुम्हाला 5,000 रुपये राजूदादांकडून दिले जातील. मात्र जर्सीवर आकडा काय आहे त्यांच्या? आकड्यावर काहीशी गमत असेल, आकड्याप्रमाणे ते काम करावं लागेल कैलास भोईर यांना, तर कुठे 5,000 रुपये मिळतील. नितीन हजारे यावेळेस आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, बॅटचा टो लागतोय, चेंडू मात्र निघतोय फाईनच्या दिशेनं. त्या ठिकाणी चेंडू पडद्याला अडला तर धावा धावून काढायचे आहेत, लक्षात ठेवा. पडद्याच्या मागे चेंडू गेला तर डिझोन असेल, मात्र चेंडू पडद्याला लागून आत आला तर धावा या तुम्हाला धावून काढायचे आहेत. एक धाव इथे अंकित केली जाईल. निव्याचा बॉल आहे, गुड शॉट आहे का? ओके, गुड शॉटचा बॉल आहे, कारण या बॉलची कदाचित सवय नसेल. एमआरआयच्या बॉलच्या, माफ करा, टेनिकच्या बॉलची खेळायची सवय आहे. मग नितीन हजारे वन ऑफ द ग्रेट प्लेयर, एक अर्धशतक आपल्या मास्टर्स क्रिकेट जीवनातील झलकावलं होतं त्या मुर्द्याच्या नगरीमध्ये नितीन हजारे यांना. बॅकफुट जाऊन चेंडूला कट केलं गेलं, इनफील्डच्या वरून चेंडू मात्र एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये ट्रॅव्हल होतोय. गणेश मनेरा त्या ठिकाणी प्रोटेक्शन साठी चेंडूला फील्ड करतायत. फेक पा कीपर, जर आपण पाहिलं तर कोण आहेत? ठाणा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष मेघनाथ गोंधळे यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. धावसंख्या 2, अनेक विक्रमादित्य या संघामध्ये आहेत. भूषण भोईर यांचा देखील उल्लेख करेल. त्याच्यानंतर हजारे बंधू यावेळेस शॉर्ट ऑफ पुलचा फटका, मिस्टर स्टोका फटका पसतोय. त्या ठिकाणी नंदू पाटील त्या ठिकाणी होते आणि पाहिलं की झेल मात्र आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे, एका टप्प्याच्या वाट पाहत राहिले आणि अंतिम क्षण तो चेंडूला फील्ड केलं गेलं. दोन धाव इथे काढल्या जात आहेत. धावसंख्या 4, नंदू पाटील दोघा फिल्डिंग. यावेळी साऊथ साईड ऑफ स्टाम्प चेंडूला पिच केलं होतं, स्वीक चेंडू आता जातोय. जागेवरून आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला होता तो म्हणजेच कैलास भोईर यानं. या वर्षामध्ये जवळपास नंबर 3 रँक मध्ये हा संघ आहे. यावेळेस असला स्लीप ऑन साईडला चेंडू जातोय फॉरवर्ड स्क्वेअर लेगच्या रिझन मध्ये, डीप मिड विकेट रिझन मधून नंदू पाटील वेगाने चेंडूला फील्ड करण्यासाठी आले होते. थोडस प्लम्बलिंग त्या ठिकाणी पाहायला मिळते. फेक जाईपर्यंत नॉन स्ट्राइक एंडला या ठिकाणी धावा काढल्या गेल्या त्या दोन. तर नंबर 1 मध्ये आहे जेम्स बॉन्ड राई, नंबर 2 जागेवर आहे तो म्हणजेच गोडबंदर मास्टर्स, आणि नंबर 3 विचार केला आपण तर जवळपास बालकुम या संघाचं नक्कीच आवर्जून नाव घेईल. धावसंख्या आपण फलकावर पाहतो 6, पहिले षटक या ठिकाणी पूर्ण होते. इथून एक नक्कीच वेगळी आखणी या ठिकाणी वाघबिल संघ करेल, कारण जो सामना झाला होता जोचंद्रच्या त्या मैदानावर भरपूर काही चुका पाहायला मिळाल्या होत्या, अशा चुका या मैदानावर होणार नाही याची पूर्णतः दक्षता नक्कीच गणेश मनेरा या ठिकाणी घेणार आहे. न्यू बॉलर त्या ठिकाणी येतोय मिस्टर मनोज पाटील.
तानाजी पाटील यांचे सुपुत्र आज एकाच संघामध्ये तुम्हाला वडील आणि मुलगा देखील पाहायला मिळतोय. तानाजी पाटील एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये डीप मध्ये तुम्हाला पाहायला मिळतात आणि त्यांचे सुपुत्र मनोज पाटील गोलंदाजी करतात. हे चित्र नौक नाहीये मित्रांनो, आगरी कोळी समाजामध्ये हे चित्र नौक नाहीये. असे आपण बरेचसे चित्र पाहिलेले आहेत की बाबा आणि मुलगा एका टीम मध्ये, जयेंद्र ठाकूर आणि त्यांचा मुलगा तो देखील एका टीम मध्ये खेळला होता. त्यानंतर राजू म्हात्रे हे देखील आपल्या वडिलांसोबत एक्सर ए टीम एक्सर बीच बीच संघामध्ये खेळले होते. त्याप्रमाणे यावेळेस देखील आपण या वाघवी टीम मध्ये बाबाला आणि मुलाला एका संघामध्ये पाहतोय. बॉबी कास लोणावल्यावरून थेट तो या मैदानावर आला होता आणि काल त्यांनी पूर्ण दिवस सपोर्ट केला. यावेळेस ऑन साइड ऑफ साइडला ड्राईव्ह करायचा प्रयत्न होता. बॅटर्स आपण पाहतो नितीन हजारे एका कुल माइंडनं खेळी सुरू आहे. कदाचित गुड शॉटचे बॉल आहेत आणि या कारणाचा थोडासा विचार करतोय की या चेंडूवर मोठे फटके खेळायचे की नाही खेळायचे. कारण टेनिकचे बॉल म्हटलं तर सुरुवातीपासूनच म्हणजे व्हेरी फर्स्ट बॉल पासूनच मोठे फटके खेळण्यामध्ये असा माहीर खेळाडू नितीन हजारे. यावेळेस शांत खेळी पाहायला मिळते या बॅटर्सची. सुरेख चेंडू क्या बाद आहे यावेळेस म्हणायचं गेलं तर परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळते. संख्या सहा होते, सात धावा झालेले आहेत. इथून कदाचित तो विचार असेल मग मनोज अनुभवाचा भंडार आहे आणि आतापर्यंत जर आपण विचार केला तर जवळजवळ ह्या वर्षामध्ये या गोलंदाजाचं पदार्पण झालेलं आहे आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेमध्ये आणि चांगली प्रगतीशील गोलंदाज. यावेळेस शॉर्ट ऑफ बॉलचा फटका चेंडू तो येतो म्हणजेच मिड विकेट रिजन मध्ये डीप मध्ये फिल्डर आहे त्या ठिकाणी मिस्टर स्मार्ट डाकी डॉक्टर डाकी आहेत. चेंडूला फील्ड करतात नॉस्टा गेंडला फेक देईपर्यंत धावा होत आहेत त्या नऊ धावा. पाच षटकांचा सामना आहे आणि इथून हा विचार असेल की जवळपास पन्नासहून अधिक धावा करणं पूर्ण कल्पना आहे. आज पूर्ण ताकदीनं हा संघ वाघबिळचा संघ या मॅच मध्ये उतरलेला आहे, या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. पंकज गोंधळे हे क्वचित या संघामध्ये पाहायला मिळत आहेत. म्हणजे पंकजविषयी म्हणायचं गेलं तर इतका छान जो कभी कभी दिखत आहे त्याप्रमाणे आज तो या संघामध्ये पाहायला मिळतोय. या पट्ट्यात मॅचेस असल्या की पंकज नेहमी असतोय तर त्याच्यामुळे एक ते बेनिफिट आहे बॅटर्सचं. वन ऑफ द ग्रेट प्लेअर कारण बेस्ट इनिंग पंकज गोंधळे यांची. मित्रांनो ओवळा स्पोर्ट्स ओवळ्याची ती स्पर्धा आणि त्या मैदानावर पंकज गोंधळे यांची ती बॅटिंग, त्याच्यानंतर स्वतःच्या होम ग्राउंडवर केलेली बॅटिंग. टू माइंडमध्ये हा फटका खेळायचा होता. इथे मात्र व्हेरिएशन पाहायला मिळाला. स्लोरम चेंडू थोडीशी गती कमी केली होती चेंडूची मात्र ओळखताना थोडासा त्रास झाला बॅटर्स कैलास भोईर यांना. सुरुवातीला विचार केला हुक करायचा आहे. अजून एक चेंडू डॉट केला कैलास तू तर राजू दादाकडून तुला 500 रुपये. बघ विचार कर डॉट केलास तर 500 रुपये मिळतील. हे प्रेम आहे मित्रांनो. नाहीये नाहीये डॉट होतोय. 500 रुपये खिशात पडले कैलास भोईरांच्या. काय हा जाणून बजून डॉट झाला का 500 रुपयासाठी? मात्र थोडीशी मजा मित्रांनो. धावसंख्या 9 आहे. दोन षटकांचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पुरा होतो. इथे मात्र बालकुम संघाविषयी म्हणायचं गेलं तर महेंद्र भोईर या प्रकारे मी बालकुम संघाची बॅटिंग कुठेही पाहिली नाहीये. पहिल्या ओव्हरमध्ये 6 धावा, दुसऱ्या ओव्हरमध्ये 3 धावा. नक्की काय सुरू आहे बालकुम संघाचं? का कदाचित भूषण भोईर यांची प्रतीक्षा करतायत का? कारण भूषण भोईर ऑन दी वे आहेत. मात्र आणखीन बॅटर्स बरेचसे आहेत या संघामध्ये. राकेश भोईर सारखा एक नामवंत खेळाडू या संघामध्ये आहे. त्यामुळे इथे एक ज्या प्रकारे जी खेळी सुरू आहे तशा प्रकारची खेळी तर मी आतापर्यंत जवळजवळ मित्रांनो 16 स्पर्धा झालेल्या आहेत. मात्र या 16 स्पर्धेमध्ये अशा प्रकारे मी बॅटिंग कधी बालकुम संघाची पाहिली नाहीये. यावेळेस विचार सुरू आहे कुणाकडे चेंडू दिला जाईल. कारण बरेचशी मी म्हणेन त्यांच्याकडे ऑप्शन आहेत. नंदू पाटील नंबर 3 साठी जात आहेत. नंदू पाटील
मैन ऑफ द सीरीज भरपूर या खेळाडूने घेतलेले आहेत मास्टर्स क्रिकेट मध्ये आणि सगळ्यात एक अप्रतिम इनिंग नंदूची खास करून ती बालकुमची स्पर्धा आणि त्या ठिकाणी एलईडी टीव्ही 42-42 इंचाची ती एलईडी टीव्ही मॅन ऑफ द सिरीज म्हणून नंदूने घेतली होती. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता या ठिकाणी, मात्र बॅट अँड बॉलचा कोणताही समन्वय त्या ठिकाणी झाला नाहीये. चेंडू सरळ आदळतो त्या पॅडवर, लेग बायचा इशारा पंच अजय केणी सरांकडून एकदम मिळेल. धावसंख्या फलकावर 10, परत 4 चेंडू डॉट झालास तू कैलास बोईर तर तुला परत 500 रुपये मिळतील. फक्त 4 चेंडू तुला डॉट करायचे आहेत आणि 3 षटकार मला तर राजू दादा 3000 आहेत ना की 5000? 5000. एक मी मोजतोय, एक झाला, धावसंख्या 10, षटक क्रमांक 3. आज देवराम बोईर असायला आले होते, मजा आली असती. नंदू पाटील पुन्हा एकदा सज्ज होतोय, नाहीये यावेळेस व्यवस्थित बॅटला चेंडू कनेक्ट करतोय. ऑफ साईड चेंडूला ड्राईव्ह केलं गेलं, चेंडू जातोय तो म्हणजेच जवळजवळ वाडीश लॉंग ऑफ रिजन मध्ये. गणेश मनेरा फील्ड करतोय, फेक देईपर्यंत एक धाव, धावसंख्या 11, षटक सुरू आहे ते 3. बालकुम वर्सेस आपण वाघबी या दोन संघांमध्ये ही आपण मॅच पाहतोय. सॉफ्टवेअरने ऑन साईडला चेंडूला ड्राईव्ह केलं गेलं, चेंडू जातोय तो म्हणजे काउकॉर्नरच्या दिशेनं. मनोज पाटील चेंडूला फील्ड करत आहेत, नॉन स्ट्राईक एंडला अंडरआर्म फेक केली गेली तत्पूर्वी, मात्र या दोन धावा या ठिकाणी काढल्या जात आहेत. धावसंख्या 13. या वर्षीच्या अजूनही 5 मॅचेस मित्रांनो आगरी कोळी समाज सामाजिक संस्थेच्या बाकी आहेत. पुन्हा एकदा वॉटरमॅनचा वापर करीत ऑन साईडला चेंडूला ड्राईव्ह केलं गेलं, पंकज गोंधळे चेंडूला फील्ड करते, नॉन स्ट्राईक एंडला डायरेक्ट हिट. अपील मैदानाच्या आतमध्ये मात्र व्यवस्थित क्रीज मध्ये आहे मिस्टर नितीन हजारे. एक धाव इथे मिळेल. यानंतर मित्रांनो येत्या शनिवारी आणि रविवारी मास्टर्स क्रिकेटची स्पर्धा ओळा स्पोर्ट्स ओळा यांच्या माध्यमातून आहे. त्यानंतर रजनी स्पर्धा नारंगीच्या मैदानावर आहे 4 आणि 5. त्यानंतर 8 आणि 9 पाणजू आहे. त्यानंतर मोरवा आणि राई चेंडू टाकून झाले ते 5. एक चेंडू अजूनही शिल्लक आहे. काल नानांचा जन्मदिवस या ठिकाणी जल्लोषात साजरा केला गेला. अनेक पंचकृषीतील मान्यवर नानांना शुभेच्छा देण्यासाठी या व्यासपीठावर आपण कालच्या दिवसामध्ये पाहिले होते आणि जवळपास 80 वर केक कटिंग झाले या ठिकाणी, भरपूर केक कटिंग झाले. आणि अधिष्ठ चिंतन आपण पाहिलं तर नानांचा देण्यासाठी अनेक परिवार या ठिकाणी आले होते आणि उत्तम मी म्हणेन जेवणाची व्यवस्था. असं नाहीये की रजनी स्पर्धा आहे बरेचसे मान्यवर येतील म्हणून आपण जेवण ठेवायचं तर कसं ते ठेवायचं, जवळपास उत्तम जेवणाची व्यवस्था होती आणि स्वादिष्ट जेवण. मॅन ऑफ द मॅच हा देखील एक आगळा वेगळा पुरस्कार या ठिकाणी आहे, कारण जो खेळाडू मॅन ऑफ द मॅच घेईल ना मित्रांनो तो तर खेळाडू खुश होईलच, मात्र त्याची सौभाग्यवती देखील खुश होईल. ती विचार करेल की मात्र एवढ्या वर्ष माझ्या नवऱ्याने क्रिकेट केलं, मात्र या क्रिकेटमधून माझा नवरा माझ्यासाठी काहीतरी घेऊन आला. यावेळेस मिस्टन स्टोक आहे, कॅच कॅरी करण्याचा प्रयत्न होता त्या ठिकाणी, मात्र कॅच कॅरी होत नाहीयेत. 2 धावा इथे काढल्या जात आहेत. एंड ऑफ द ओव्हर नंबर 3. 3 षटकांचा खेळ या ठिकाणी पूर्ण होतोय आणि फलकावर धावा पाहायला मिळत आहेत, त्या 16 धावा. वेलकम महेश बोईर. तर मित्रांनो काय आहे मॅन ऑफ द मॅच? मित्रांनो गणेशजी शिंगे साहेब, जितेंद्रजी शिंगे साहेब, रामकृष्णजी शिंगे साहेब आणि भूषण वाईन यांच्याकडून मॅन ऑफ द मॅच काय आहे? सगळ्यात आधी तुम्हाला एक साडी दिली जाईल जी तुमच्या सौभाग्यवतीसाठी खूप महत्वाची असेल. त्यानंतर स्टीलचं भांड ते देखील तुमच्या सौभाग्यवतीसाठी खूप महत्वाचं असेल. त्यानंतर टी शर्ट जे तुमच्यासाठी खूप योग्य असेल. त्यानंतर एक बियर हे तुम्हाला दिली जाईल. त्यानंतर वेलकम किट तुम्हाला आता मागाशी दिला, वेलकम किट एक हॉट ड्रिंक, त्याने एक कोल्ड ड्रिंक, 1 किलो फ्राईड चिकन, त्यानंतर पिण्याच्या पाण्याच्या बॉटल्स, म्हणजे प्रत्येक संघाचं स्वागत या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलं जात आहे मित्रांनो. ही खासियत आहे, त्यामुळेच या संपूर्ण पंचकृषीमध्ये मित्रांनो या स्पर्धेला मानाची, सन्मानाची आणि अभिमानाची स्पर्धा म्हणून या स्पर्धेला ओळखलं जातं. तानाजी पाटील गोल्डमॅन, गोल्डमॅन मी का म्हणतोय कारण 25 सुवर्ण पदक ही तानाजी पाटील याने आतापर्यंत मिळवलेले आहेत पॉवर लिफ्टिंगच्या माध्यमातून. न्यूझीलंड दौरा करून देखील एक सुवर्ण पदक
या वेळेस विद्यार्थ्यां चेंडू लाऊन साईडला खेळायचं होतं. आठ बॅट ना पुन्हा एकदा बॅट आणि बॉलचा संपर्क त्या ठिकाणी होत नाहीये. नितीन हजारे आज या प्रकारे बॅटिंग करतोय असं वाटतंय मला. एखादा नौका खेळाडू आहे की काय. धाव संख्या 16 वेलकम मच्छिंद्र भाऊ, आपलं देखील हार्दिक स्वागत. वाघवेळ टीमचे जुने आणि जाणते अनुभव खेळाडू आहेत. यावेळेस आपला बॅटने खेळायचा होता. बॅटचा टो लागतोय, चेंडू यष्टीच्या मागे निघून जातोय. डी झोन मध्ये एक धाव येईल. धावा एक ना पुढे सरकताना 17 धावा. षडक सुरू आहे ते चौथं न्यूझीलंड दौरा. त्यानंतर मित्रांनो जवळपास अनेक राज्यामध्ये जाऊन तानाजी पाटील यांना मात्र आपल्या समाजाचं नाव उंच केलं आहे. या कारणास्तव मी तानाजी पाटील यांची शिफारस देखील केली होती. ज्यावेळेस ठाण्याच्या त्या व्यासपीठावर अनेक मान्यवर आले होते, ठाणे मनपाचे विद्यमान बरेचसे मान्यवर त्या ठिकाणी आले होते आणि त्यांना मी शिफारस देखील केली होती की या माणसाचा खऱ्या अर्थानं ठाणा गौरव हा व्हायला हवा. कारण आपला अग्रिभूमिपुत्र आहे आणि जवळजवळ वय आपण पाहिलं तर मला वाटते 55 घरामध्ये असते तानाजी पाटील. सुरेख चेंडू ब्लॉक खोलचा चेंडू. यावेळेस सगळं बॅटनं चेंडूला खेळलं जात आहे. चेंडू मात्र जातो या लॉंग लेगच्या दिशेनं. एक धाव वेगानं पूर्ण केली त्या ठिकाणी. दोन धावा देखील पाहता पाहता पूर्ण होत आहेत स्ट्राईक एंडला फेक देईपर्यंत. धाव संख्या 19. आजच्या दिवसाची आपण पहिली मॅच मित्रांनो पाहणार आहोत. एका साईडला असेल भाताणे आणि दुसऱ्या साईडला असेल घोडबंदर परिसर ए. आणि दोन्ही कॅप्टन दाखल झाला असेल तर टॉस करण्यासाठी या. ऑन साईड ला नितीन हजारे यांच्या बॅट मधून अतिशय सुरेख फटका. पॅरेलल आपण हा फटका पाहिला होता मात्र कॅश त्या ठिकाणी कॅरी होत नाहीये. नंदू पाटील त्या ठिकाणी आहे डीप लॉंग ऑन रिजन मध्ये कॅश त्या ठिकाणी नंदूकडून ड्रॉप होतोय. मात्र नॉन स्ट्राईक एंड ला अचूक फेकी आणि या फेकीनं मात्र विकेट घेतली गेली मिस्टर कैलास गोयल यांची. टॉस करण्यासाठी या मित्रांनो. आणखीन जर एक माहिती द्यायची गेली तर डीवाय पाटील सारख्या आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर पहिली टेनिस वर्ल्डची जर स्पर्धा कोणी खेळली असेल तर ती आपल्या समाजानं अग्री समाजानं ती पहिली स्पर्धा टेनिस वर्ल्डची त्या डीवाय पाटीलच्या मैदानावर खेळली होती. आउटसाइड लेग स्टंप लाईन पाहिली आणि त्यानंतर मात्र चेंडूला सोडून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. पंच मात्र महेंद्र पाटील आपलं काम चूक बजावताना व्हाईटचा इशारा पंचांकडून. एक धावमध्ये भर. धाव संख्या 21. आणि अग्री कोणी सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या विषयी म्हणायचं गेलं तर 2017 आणि 2018 या वर्षामध्ये या मंडळाची मित्रांनो सुरुवात झाली. बिग हिट मोठा फटका, बराच वेळ वाट पाहिली आणि आता मात्र व्यवस्थित करेक्शन झालं त्या ठिकाणी. चेंडूला सर पाठवून दिलं डीप. डीजे धाव संख्या आहे 27. 27 आकडा आला की लगेच त्या आठवणी सगळ्या समोर येतात मित्रांनो. मात्र जुचंद्रला 26 आकडा होता, इथे 27 आहेत. आणि जुचंद्रची 26 तारीख देखील होती. 26 धावा देखील विजयासाठी आल्या होत्या वाघबेज टीमला. या ठिकाणी नानांचं आगमन झालेलं आहे आणि अग्रिकोळी समाज सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीने नाना तुमचं सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. काल आपण नानांचा जन्मदिवस जल्लोषात त्या ठिकाणी साजरा केला. अनेक पंचकृषीतील लोक नातेवाईक अप्तेष्टे या ठिकाणी नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी दाखल झाले होते. कालचा दिवस खरोखरच अजूनही स्मरणात आहे कालचा दिवस. आणि जवळजवळ शेवटच्या क्षणापर्यंत जवळजवळ मला वाटतं 3 होते आणि 3 नाना त्या व्यासपीठावर मॅचचा आनंद घेत होते. आणि आज देखील पहा पहिली मॅच सुरू आहे आणि नानांना आपण व्यासपीठावर पाहतोय. डॉक्टर डाकी म्हणजेच डॉक्टर स्मार्टी
म्हणून ओळख आहे या गोलंदाजाची। शेवटचं षटक धावा फलकावर आहे त्या 29 धावा राकेश भोईर स्ट्राइक एंडवर बेस्ट बॅटिंग जोचंद्र मैदान जवळपास 26 धावा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार राकेशने घेतला होता त्या मैदानावर दुसरी मॅच राकेश खेळला होता या सगळ्या आठवणी आहेत मित्रांनो समोर राकेश भोईर आहे यावेळेस ऑफसाईड चेंडू ऑन साईडला वळून खेळतोय चेंडू जातोय डीप लॉन्ग ऑनच्या दिशेने नंदू पाटील चेंडूला नॉन स्ट्राइक एंडला फेक देत आहेत तत्पूर्वी मात्र कदाचित यास कमी पडतोय नितीन हजारे रनिंग बिटवीन द विकेटचा विचार केला पण थोडासा कमी पडला गेला आणि ते मात्र नितीन हजारे सारखा बॅटर या ठिकाणी मात्र परततोय डगआउट रिजन मध्ये पण नाना आले आणि नानाने लगेचच पारदर्शक या ठिकाणी जाहीर केला कोणत्याही बॅटरनं लागोपाठ 3 षटकार या मैदानावर मारले तर त्या बॅटरला नानांकडून 5000 रुपये दिले जातील धावसंख्या आहे 30 राकेश भोईर शेवटचे 5 चेंडू असतील आणि गोलंदाजी ट्रॅकवर मिस्टर डाकी नॉन स्ट्राइक एंडला आपण पाहतोय अजय हजारे हा बॅटर मिस्टर स्टोक ऑन साईडला खेळायचं होतं मात्र चेंडू ऑफ साईडला बराच काळ आवत होता त्या ठिकाणी दीपक कडून काहीशी चुकी होताना पाहायला मिळते चेंडू पॉइंट रिजन मध्ये ट्रॅव्हल होतोय बॅकअप ही पर्यंत 2 धावा या ठिकाणी आरामात पूर्ण केल्या गेल्या धावसंख्या फलकावर 32 हवेचा जोत आहे मोठे फटके आज बालकुम टीम कडून पाहायला मिळत नाही मित्रांनो जवळपास याच बालकुम टीमनं 97 स्कोर देखील या टीमच्या अगेन्स्ट उभारला होता हे विसरता कामा नाही आहे तो बालकुम संघ यावेळेस मात्र थोडासा शांत आहे आउटसाइड ऑफ स्टंप कारण कोण विसरणार 2017 ते वर्ष मित्रांनो घोडबंदरचं मैदान आणि घोडबंदरच्या मैदानावर बालकुम टीमनं जो इतिहास रचला होता तो इतिहास याच वाघबी टीमच्या अगेन्स्ट रचला होता 1+1 मिळतील 2 धावा धावसंख्या 34 त्यानंतर या वर्षामध्ये मित्रांनो 3 खेळाडू गमावलेले आहेत आपण आणि त्या कारणास्तव मात्र थोडस दक्षता घेण्यासाठी मात्र प्रत्येक मंडळानं प्रत्येक खेळाडूला मित्रांनो वॉर्न केलेलं आहे आणि खरोखरच काल जी दुर्घटना झाली या मैदानावर तर प्लीज ज्यावेळेस तुम्ही चेंडूला फील्ड करण्यासाठी वेगाने धावता त्यावेळेस कॉल करणं गरजेचं आहे लक्षात ठेवा कारण काल 2 बंधूंमध्ये टक्कर झाली वेलकम भूषणजी भोईर साहेब उचकी लागत होत्या का तुम्हाला रस्त्याला ती टक्कर झाली आणि खरोखरच दोन्ही भावंडांना मला वाटतं दुखापत झाली एक तर अक्षरशः फ्रॅक्चर झाला होता तर ह्या अशा गोष्टींची प्लीज मित्रांनो काळजी घ्या की शक्यतो कॉल करत जा प्लेइंग अवे फ्रॉम द बॉडी शरीरापासून हा लांब चेंडू टाकला होता आणि या लांब पल्ल्याच्या चेंडूला खेळण्याचा प्रयत्न केला होता अजय हजारे यांना पंचांकडून व्हाईटचा इशारा येतोय भूषण भोईर थोडीसे उशिरा या ठिकाणी येत आहेत धावसंख्या 35 वन ऑफ द ग्रेट प्लेयर कारण याच वाघवेलचे अगेन्स्ट अनेक विक्रम भूषण भोईर यांनी लिहिलेले आहेत रचलेले आहेत सूर्य एक फटका यावेळेस बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला होता सरळ फेकून दिला डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर 6 धावसंख्या 41 128 बेस्ट खेळी आहे भूषण भोईर यांची 128 धावा हायस्ट आहेत भूषण भोईर यांच्या खेळीतील 2 चेंडू अजूनही शिल्लक आहेत अजूनही 2 चेंडू मध्ये 2 षटकार आले अजय हजारे तर नानांकडून तुम्हाला 5000 रुपये दिले जातील आदरणीय सन्माननीय जनार्दनजी आत्माराम पाटील साहेब म्हणजेच आपल्या सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व नाना यांच्याकडून 5000 रुपये दिले जातील नाहीये मिस्टर स्टोक बॅट साइड टो लागतोय चेंडू मात्र निघून जातोय तो म्हणजे फ्लाइंग स्लिपच्या दिशेनं एक धाव इथे मिळेल धावसंख्या 42 त्यानंतर 69 धावेची बेस्ट इनिंग भूषण भोईर यांच्या नावावर आहे 12 चेंडू 50 धावा भूषण भोईर यांच्या नावावर आहेत त्यानंतर जवळपास 12 षटकार एका स्पर्धेमध्ये टोटवणारा तो खेळाडू आपण भूषण भोईर पाहिला होता बरेचसे विक्रम आहेत भूषणच्या नावावर मात्र तोच भूषण भोईर थोडासा उशिरा येतोय शेवटचा चेंडू असेल धावसंख्या फलकावर आहे ती 42 मिस्टर स्मार्टी
गोलंदाजी ट्रैक वर वेरिएशन अप्रतिम गति मध्य परिवर्तन लेग ब्रेक पाहायला मिळतोय आणि ये वेरिएशन ओळखताला नाहीये। स्लोराम चेंडू आता होता एक फसवा चेंडू आणि या फसव्या चेंडूला ओळखताला नाहीये राकेश भोईर यांना। शेवटचा चेंडू मात्र निर्धाव एंड ऑफ द ओवर नंबर 5। पांच षटकांचा खेळ या ठिकाणी पूर्ण होतोय आणि पांच षटकांच्या खेळीच्या समाप्तीनंतर सांघिक फलक आपण पाहतोय मित्रांनो 42 धावा आणि 43 धावा विजयासाठी दिले जात आहेत टीम वाघबेला। चला या आपण नाणेफेकीच्या दिशेने जाऊया। भाताणे वर्सेस गोडबंदर परिसर या दोन संघांच्या मध्ये नाणेफेकीचा कौल नाणांच्या शुभ हस्ते केला जातोय। भाताणेचा कौल आहे आगरी आणि या ठिकाणी येतो यस आगरी कॉल विन। काय निर्णय असेल टीम भाताणे? आम्ही क्षेत्ररक्षण घेणार होतो। क्षेत्ररक्षण घेण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतलेला आहे। सगळ्यात आधी आपण या ठिकाणी मित्रांनो एक वेलकम किट देतोय। एक आगळा वेगळा वेलकम किट आहे आणि हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे वेलकम किट। थोड्याच वेळात याच्यामध्ये आणखीन एक वस्तू तुम्हाला ऍड करून मिळेल म्हणजे थोड्या वेळात मिळेल। तर दोन्ही कॅप्टनचा दोन्ही कॅप्टनला आम्ही देतो शुभेच्छा। इथून कॉल येतोय भाताणा टीम नाणेफेक जिंकतोय। भाताणा टीम नाणेफेक जिंकतोय आणि निर्णय घेतोय फिल्डिंग करण्याचा। वळतोय कॉम्बॉक्सच्या दिशेनं त्या ठिकाणी आमचे साथी समालोचक आहेत मनीषजी पाटील। वेलकम मनीष टू द कॉम्बॉक्स मध्ये मित्र हार्दिक स्वागत। धन्यवाद भारतजी राव। चला करूया आजच्या पहिल्या सामन्याच्या दुसऱ्या डावाची सुरुवात। पहिल्या डावामध्ये बाकू मास्टर्स संघाने सुरुवात थोडीशी अडखळत केली। पहिल्या षटकात 6, दुसऱ्या षटकात 3, तिसऱ्या षटकात 7 आणि त्यानंतर एकाएक त्यांनी पवित्रा बदलला आणि चौथ्या षटकामध्ये 13 आल्या आणि पाचव्या षटकात 13 आल्या आणि एक बॅलन्स धावसंख्या पाहायला मिळते 42 आणि 43 धावा चेस करायच्या आहेत वाघबिळी मास्टर्सला। चला दोन फलंदाज पाठवून द्यायचे बघा। मुख्य वेळापत्रकाला सुरुवात करायची आहे पण जोपर्यंत हा सामना संपत नाही तोपर्यंत मुख्य वेळापत्रकाला हात घालता येणार नाही। चला वाघबिळ संघाला सुद्धा तेच बक्षीस आहे। लगातार 3 षटकारांसाठी सन्माननीय जनार्दन आत्माराम पाटील नानांकडून 5,000 रुपयाचा कॅश प्राइज असणार आहे। वाघबिळ प्लीज बघा थोडस सहकार्य करा। काल साडेतीन वाजलेत त्याचमुळे आम्ही तुमचा देखील विनंतीचा मान ठेवला। 5 षटकांचं आपण तुमचा देखील हा सामना खेळवतोय तर आपण देखील सहकार्य कराल अशी अपेक्षा आम्ही बाळगतोय। चला क्षेत्रक्ष लावून घ्या बाळकुम विदाऊट वेस्टिंग अ मोमेंट। मॅच स्टेबल आहे। दोन्ही संघांना जिंकण्याची समसमान संधी कारण कालच्या दिवसात पण पाहिलं तर सुवर्णामध्ये 35-40 होता त्याहून कमी सुद्धा आपण काही सामने पाहिले म्हणून या सामन्यामध्ये हवेचा झोत फलंदाजांना थोडा फायदा मिळून देऊ शकेल तेच पाहायला मिळालं। एक षटकार अजयने खेचला आणि एक षटकार नितीनने खेचला। ते दोन षटकार फायद्याची भूमिका घेताना पाहायला मिळाले बाळकुम मास्टर संघासाठी। चला दोन बॅटर्स वाघबिळ प्लीज नाही तर आमचे जयवंत पाटील रेडी आहेत पुन्हा एकदा जायला। चला दोन बॅटर्स लगेच जाऊ द्या गणेश मणेरा साहेब प्लीज बघा दोन्ही संघ रेडी आहेत। घोडबंदर परिसर अ आणि भाताणे त्या वेळापत्रकाला देखील हात घालायचा आहे। एकूण या सामन्यानंतर 9 मॅचेस आपण पाहणार आहोत। नेत्र चिकित्सा देखील तुम्ही करू शकता आमच्या कॉमेंट्री बॉक्सच्या उजवीकडे नेत्र चिकित्सा शिबिर सुरू झालेलं आहे तर आपल्याकडे फावला वेळ असेल आपण मैदानाच्या बाहेर असाल तर आपल्या डोळ्यांची तपासणी आपण आमच्या मुख्य मंचाच्या उजवीकडे करू शकता। नेत्र परीक्षण शिबिर आणि अल्पदरात चष्मा वितरण। मनोज पाटील जात आहेत आपल्या डोळ्यांची काळजी प्रत्येकाला आहे आणि आपण या ठिकाणी मोफत नेत्र परीक्षण करू शकता। चला मॅच ऑन करा प्लीज क्षेत्ररक्षण लावून घ्या बाळकू। प्रत्येक संघाच्या विनंतीला या ठिकाणी मान दिला जातोय। खर तर बघा आग्रिकोळी सांस्कृतिक क्रीडा मंडळाचं हे नियोजन त्यामध्ये आग्रिकोळी समाज सामाजिक संस्थाचा सामना एकत्रित आपण पाहिलं तर 8 संघ प्रत्येक दिवशी खेळवायचे होते पण 10 संघ खेळवलेत म्हणजे त्या देखील विनंतीचा मान आम्ही राखतोय।
त्यामुळे बघा आयोजक हदवल आहेत प्रत्येकाच्या विनंतीला मान देताना त्यांना रात्री 3-4 वाजेपर्यंत जागावं लागतं आणि म्हणूनच आपण देखील सुज्ञ आहात बुद्धिजीवी आहात आपण देखील त्यांचा आदर कराल अशी अपेक्षा मी बाळगतोय. तर ज्ञानेश्वर बॉलिंग ट्रॅकवर बाळकुंड संघाकडून स्टार्ट विथ द बॉल आणि विथ द बॅट दोन बॅटर्स ज्ञानदेव आणि जयवंत हे दोन फलंदाज वाघबी संघाकडून स्टार्ट करतील. पाठलाग करायचा आहे 8 गतीनं धावांचा. पहिल्या 2 षटकामध्ये किती धावा होतील ते पाहूया कारण सुरुवात प्रत्येक संघ चांगल्या करण्याच्या उद्देशाने तयारी करत असतो. ती आखणी असते हर्डल होते हर्डल मध्ये विचार केला जातो की कुठल्या गोलंदाजाला पुढे जायचंय कुठल्या फलंदाजाला पहिल्या क्रमांकावर जायचंय आणि ते करताना मात्र कॅप्टनची दूरदृष्टी असते प्रत्येक खेळाडूकडे पाहण्याची की हा खेळाडू माझ्या संघाचा असा असा फायदा करून देऊ शकतो त्या त्या क्रमांकाला न्याय देताना. पाहूया या ठिकाणी आता ज्ञानदेव आणि ज्ञानेश्वर आपल्या संघासाठी कशी कामगिरी करतायत. चला प्लीज बाळकू मी टाइम इकडे मेन्शन करतोय 5:33 25 मिनिटाचा कालावधी तुम्हाला असेल. पहिला बॉल ज्ञानेश्वर ओवर द विकेट स्टेप आउट झाले ड्राईव्ह केलं मिड ऑफला क्षेत्ररक्षक आहे एक धाव मिळेल. सुरुवात सिंगलने होते या डावाची. रंगीबिरंगी जर्सीज तुम्हाला पाहायला मिळते तर मास्टर्स सुद्धा काही कमी नाही आहेत. प्रत्येक वर्षी नवनवीन गणवेश त्यांच्या शरीरावर तुम्हाला पाहायला मिळत आहेत. फ्लॅशी कलर्स आहेत बाळकुंड संघाचे. होमिस टाइम आहे अवे फ्रॉम द बॉडी हवेत आहे बॉल एक्स्ट्रा कव्हरला भूषण पोहोचतायत आणि कॅच कॅरी होतो पहिला धक्का बसतोय टीम वाघवी मास्टरला विकेट डाऊन. थोडीशी खंत असेल की फलंदाजी त्यांना करता आली नाही थोडेसे उशिरा ते पोहोचले पण आपण एका संघामध्ये समाविष्ट होत असताना जी भूमिका आपल्याला द्यायची आहे ती भूमिका तुम्ही देऊ शकता. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत देखील तुम्ही अव्वल दर्जाची कामगिरी करू शकता आणि तीच कामगिरी पाहायला मिळाली भूषण भोईर यांची. कॅच कॅरी केला पहिला धक्का बसवलेला आहे नवीन फलंदाज गणेश पोहोचतायत आता ऑन स्ट्राईक. जयवंत फलंदाज बाद झाले गोल्डन डकवर पहिलाच बॉल एक्स्ट्रा कव्हरच्या पलीकडे पाठवायचा होता पण पाठवता आला नाही आणि म्हणूनच सुरुवात थोडीशी अडखळत झालेली आहे. जशी सुरुवात आपण पाहिली पहिल्या डबामध्ये बाळकू मास्टर्स या संघाची अडखळत तशी सुरुवात आता पहिल्या 2 बॉलवर पाहायला मिळते. सुरुवात टीम वाघबी मास्टर्सची गार्ड घेत आहेत पंचांकडून खूप महत्वाच्या बाबी असतात प्रॉपर गार्ड घेऊन खेळणं. स्ट्रोकसाठी जागा बनवली ऑफ स्टम लेग स्टम मिडल स्टम तिन्ही ओपन होते बॉल थोडासा डायव्हर्ट होताना पाहायला मिळाला त्याचमुळे एक मोठं डिस्टन्स बॅटने बॉल मध्ये जातोय डॉट बॉल. डॉट बॉलचं पर्सेंटेज जर वाढलं तर इतर षटकांमध्ये थोडस अजून पॉझिटिव्ह असेल बाळकू मास्टर संघ आणि म्हणूनच ज्ञानेश्वर यांची एक चांगली सुरुवात इकॉनॉमिकल प्लस विकेट टेकर. फुलेनचा बॉल यष्टीरक्षक होतोय बीट बॉल फ्लाय स्लिपला दरम्यान एक धाव पळून पूर्ण केले ती कशी बायची एक धाव मिळेल एका धावेची होते वाढ धावसंख्या पोहोचते 2 आकड्यावर 2 रन्स ऑन बोर्ड. फुलरचा बॉल होता अटेम्प्ट करू शकले असते गणेश पण मात्र ते बॉलच्या पिचिंग पर्यंत पोहोचू शकले नाही आणि त्याचमुळे तो अटेंड झाला नाही प्रयत्न. बॉल डिलिव्हर झाले 4 धावसंख्या पाहायला मिळते ते मिळेल 2. बघा 4 मिनिटाचा कालावधी आपण घेतलाय हो यावेळेस नजर हटली होती स्ट्रोक कॉन साइडला क्रॉस बॅटेड आहे 1 बाउन्स कलेक्ट केला जाईल फॉरवर्ड स्क्वेअर लेग झोन मध्ये एकदा पूर्ण दुसरीचा प्रयत्न होतोय चपळता. तेव्हा आपण फक्त तरुणांच्याच क्रिकेटमध्ये चपळता पाहतो पण मास्टर क्रिकेटर्स देखील कमी नाहीये तेच तुम्हाला कित्येक वर्षांपासून पाहायला मिळते आणि या स्पर्धे सुद्धा कालच्या दिवसामध्ये ट्रिपल देखील आपण पाहिला फलंदाजाने धावून पूर्ण केलेल्या धावसंख्या 4. स्टेप आउट झाले फुल टॉस बॉल ऑन साइडला इन टू द गॅप पाठवून दिलाय वाईडिश मिड विकेट सीमा रिषा पार मिळतील या धावा 4 या षटकातला पहिला चौका.
आपल्याकडे पाच गोलंदाज आहेत, तुम्ही रेग्युलर क्रिकेट खेळतात, 20 टुर्नामेंट झालेत असं सांगितलंय भारतराव सरने, 16 झालेत. तर तुम्हाला माहिती आहे की कुठला गोलंदाज कुठल्या क्रमावर जायला हवा, आणि त्याचमुळे इतकं डीप डिस्कशन नकोय की बाबा प्रॉपर्टी कोणाच्या नावावर करायची. तर आपण लगेच गोलंदाज वापरा जेणेकरून वेळापत्रक आम्हाला व्यवस्थित संपवता येईल. काल सकाळी 5 वाजता पोहोचलोय. तर धावसंख्या 8 झालेली आहे, 8 रन्स ऑन बोर्ड. आणि नवीन बॉलर बॉलिंग ट्रॅक वर आता रुपेश येतोय. क्षेत्ररक्षणाचा आढावा घेतला तर इन्फिल्डच्या आतमध्ये प्रॉपर फील्ड सेटअप आहे ऑस्टमच्या. आपण बाहेर जर लक्ष वेधलं तर फ्लायस्टिपला क्षेत्ररक्षक आहे, पॉइंटला क्षेत्ररक्षक, एक्स्ट्रा कव्हरला थोडासा वाईडी क्षेत्ररक्षक आपण पाहायला मिळतोय. स्वीपर कव्हरला एक क्षेत्ररक्षक तैनात केला गेलाय, वाईड ऑफ लॉंग ऑफला एक आहे, स्ट्रेट लॉंग ऑनला एक क्षेत्ररक्षक आहे, वाईड ऑफ लॉंग ऑनला एक क्षेत्ररक्षक आणि बॅकवर्ड स्क्वेअर लेगला डीप मध्ये आणि डीप मिड विकेटला असं पारंपरिक क्षेत्ररक्षण सजवले गेलेलं आहे बाळकुम संघाकडून. नवीन बॉलर बॉलिंग ट्रॅकवर रुपेश येतोय पंचांच्या उजवीकडून. ऑन स्ट्राईक बॅटर इज मिस्टर गणेश. अजूनपर्यंत खातं खुललं नाहीये गणेश यांचं. 2 डॉट बॉल. आतापर्यंत ज्ञानदेवने बहारदार कामगिरी केली आहे. 7 धावांवर ज्ञानदेव खेळत आहेत. बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न, अँगलचा योग्य तो आढावा घेऊन खेळायचं होतं, पण बॉलचा पेस इतका भन्नाट होता की जो पूर्वाभ्यास होता फलंदाज गणेशचा तो पूर्वाभ्यास काही कामी आला नाहीये. जातोय डॉट बॉल, अडचणी वाढत चाललेल्या आहेत गणेशच्या. धावसंख्या 8 झाले, 1 गडी बाद. फुलेंचा बॉल, यष्टीरक्षक चुकतोय, बॉल मागे जातोय, फ्लायस्लिपला प्रोटेक्शन आहे. मी ते एक डाव जी असेल बायची, दुसरीचा प्रयत्न होईल का, हा ना करता करता शेवटच्या श्रेणी नकार आले. सन्माननीय जनार्दन पाटील साहेबांकडून लगातार 3 षटकारांसाठी 5000 आहे. अगोदर एक तरी येऊ द्या, अगोदर एक तरी येऊ द्या, कारण चाललंय फ्लो चाललंय, जाऊ द्या व्यवस्थित. आपण धावसंख्या 8 पाहायला मिळते. धावसंख्या 9 झाले, स्टेप आउट झाला, एक्स्ट्रा कव्हरला ड्राईव्ह आहे, मोठा क्षेत्ररक्षकाचा गॅप त्या ठिकाणी पाहिल्यामुळे 2 होतोय, पण दोघांना भेटून बॉल सरळ जातोय. डीप एक्स्ट्रा कव्हर सीमारेषा पार मिळतील. झालेला जिंकण्यासाठी 21 बॉल्समध्ये 30 धावांची गरज आहे. क्लासिकल स्ट्रोक हिटर ज्ञानदेव पाहायला मिळतात. बॅक टू बॅक 2 चौकार त्यांच्या बॅट मधून आले, मोठा गॅप होता स्वीपर कव्हर आणि एक्स्ट्रा कव्हर. आता क्षेत्ररक्षक तुम्हाला पाहायला मिळते कव्हरला, एक वाईड ऑफ लॉंग ऑफला. यावेळेस क्या बात आहे, क्लासिकल स्ट्रोक सिलेक्शन पाहायला मिळते. बॅकवर्डला जाऊन बॉलला ग्लाइड केलाय, बॅकवर्ड पॉइंटला क्षेत्ररक्षक अवेलेबल आहे, थ्रो करेल तोपर्यंत मात्र या ठिकाणी भाग मिल्का भाग, धावा पळून पूर्ण केलेल्या आहेत एकूण 3. मी म्हणालो होतो की हे चपळ आहेत, जरी मास्टर क्रिकेटपटू असले तरी देखील चपळता यांच्यामध्ये ठासून भरलेली आहे, आणि त्याच चपळतेच्या अंतर्गत या 3 धावा पळून पूर्ण केलेल्या आहेत. आणि धावसंख्या पोहोचते आता 16 याकड्यावर. पहिले षटक 8 धावांचं होतं, ज्ञानेश्वरला 1 विकेट मिळाली, शेवटच्या बॉलवर चौकार आला होता. रुपेशचं हे षटक थोडंसं महागड, 7 धावा आतापर्यंत या षटकामध्ये रुपेशने खर्च केलेला आहे. धावसंख्या 16 झाली, 16. आता वेग मिळतोय धावांना जो हवा आहे टीम वाघवी मास्टर्स. हो, यावेळेस बघा पुढ्यात ठेवण्यात आला होता बॉल, पण त्या बॉलला मात्र सफलतापूर्वक खेळता आला नाहीये, कारण अंग थोडस बाजूला सरलं होतं. बॅक टू बॅक 5 डॉट बॉल हा रेकॉर्ड होतोय का गणेश यांचा, बॅक टू बॅक 5 डॉट बॉल. शेवटचा बॉल असेल या षटकातला रुपेश, बॉलिंग ट्रॅकवर अराउंड विकेट आणि हा 6वा घ्या. लगातार 6 बॉलवर 6 डॉट बॉल गणेश यांच्या वतीने खेळले गेलेत. 2 षटकांचा खेळ संपतोय, धावसंख्या 16 झाले, आणि जिंकण्यासाठी आवश्यकता आहे ती म्हणजे अजूनही 27 धावांची. बॉल शिल्लक असणार आहेत 18 बॉल्स 27 धावांची गरज. क्या बात आहे, बघा कधी कधी अनावश्यक रेकॉर्ड तुमच्या नावावर लिहिले जातात. आता गणेश यांना तर तो अनावश्यकच रेकॉर्ड असेल, कारण या ठिकाणी बॅक टू बॅक 6 डॉट बॉल गणेशच्या वतीनं एक षटक पूर्णपणे त्याने वाया घालवलेला आहे. क्रिकेटच्या खेळामध्ये नेहमीच तुम्ही चांगलाच खेळ करण्यासाठी उतरत असता. काल जयवंत पटेल यांना षटक हाताळणी करण्याची संधी मिळाली होती, पण त्यांनी दोन्ही हात वर केले आणि शेवटचे षटक नंदू यांना हाताळता आलं. नंदूने देखील खूप चांगली हाताळणी केली षटकाची. शेवटच्या बॉलपर्यंत सामना पोहोचला. म्हणूनच प्रत्येक दिवस हा वेगळा असतो, प्रत्येक दिवस जरी चांगला नसता पण प्रत्येक दिवसामध्ये काही ना काही चांगलं सुचायचं असते. या ठिकाणी आता पाहूया नवीन गोलंदाज भूषण भोई यांना फलंदाजीला जाता आलं नाही, पण आता गोलंदाजीमध्ये कशा पद्धतीने आपल्या संघाची साथ देत आहे ते पाहूया, कारण वेगवेगळे विक्रम आहेत भूषण भोई यांच्या नावावर.
आतापर्यंत 128 जवळ एका स्पर्धेमध्ये त्यांनी पूर्ण केलेले आहेत. हा त्यांचा बेस्ट आहे, पर्सनल बेस्ट. आतापर्यंत 79 इनिंग त्यांच्या नावावर. भूषण भोईर अराउंड विकेट. हो यावेळेस ऑन साइड ला स्लॉग हिट आहे. एरियल रूट देऊन बॉलला डिस्पॅच केलंय. वाईड ऑफ मिड विकेट सीमा रेषा पार. गगन भेदी सन्मान्य जनार्दन आत्माराम पाटील यांच्या वतीनं लगातार 3 षटकारांसाठी 5000 रुपयाचा कॅश प्राइज. त्यातला पहिला आलाय पंकज गोंधळे, जे मी पहिल्या क्रमांकावर असतात. डोळ्यांची तपासणी करण्यासाठी पोहोचते आहेत. कोचा 40 वय झालंय, डॉक्टर देखील तेच सांगतात. क्रॉस बॅटेड आहे, पुन्हा एकदा बॉलला पाठवून दिलंय. हवेच्या लाटांवर स्वार होऊन वाईड ऑफ मिड विकेट सीमा रेषा पार. बॅक टू बॅक दुसरा. प्राइस 5000 मिळणार आहे सन्मान्य जनार्दन आत्माराम पाटील नानांच्या वतीने. धाव संख्या पोहोचते 28 या आकड्यावर. जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 15 धावांची आणि बॉल शिल्लक असते 16. एकाएकी सामना पलटून गेला. पूर्णपणे ज्ञानदेव यांनी जबाबदारी स्वीकारली. वन मॅन शो. यावेळेस आडव्या पाट्याने खेळायचं होतं. टप्पा थोडा खेचला होता भूषण यांनी. गती परिवर्तित हा बॉल शरीरावर आदळतोय. लेग बाईकचे एक धाव मिळेल, एका धावीची होते वाढ. धावसंख्या पोहोचते 29 या आकड्यावर. वेगवेगळे फेजेस आपण या मॅचेसमध्ये पाहिले. जर पहिल्या डावाकडे पाहिलं तर पहिल्या 3 षटकांवर वाघवी संघ, त्यानंतर पुढच्या 2 षटकावर आपण पाहिलं तर बाळकुम. आता या पहिल्या 2 षटकावर वाघवी संघ पाहायला मिळाला, पण आता या षटकावर भूषणकडून मात्र पुन्हा एकदा धावा खर्च झालेल्या आहेत. आणि आता पुन्हा एकदा वाघबी संघच पुढे जातोय. धावांचा वेग खूप चांगला मेंटेन केलाय. 29 धावा झाल्या, जिंकण्यासाठी 14 धावांची गरज आहे. आता गणेश पुन्हा एकदा आलेत. बॅक टू बॅक 6 डॉट आहेत. आता ती परंपरा मोडीत काढली जाईल का. गणेश एका बाजूने बॉल घेत आहेत आणि एका बाजूने ज्ञानदेव धावा बनवत आहेत. यावेळेस शेवटच्या क्षणी बॅटचा फेस ओपन केला. अवे फ्रॉम द बॉडी बॅट एज अँड बॉल बिहाइंड द विकेट जातो. मी ते एक धाव. धावसंख्या पोहोचते 30. जिंकण्यासाठी 13 गरज. 14 बॉल्स मध्ये जिंकण्यासाठी 13 धावांची गरज आहे. ज्ञानदेवच्या खेळाचा आढावा घेतला. 2 षटका, 2 चौकार, 1 ट्रिपल, 1 डबल आणि 1 सिंगल आणि 1 डॉट. सर्व काही ज्ञानदेव यांनी अनुभवलं या डावामध्ये. भूषण भोईर लेफ्ट आर्म अराउंड विकेट. स्टेप आउट झाले. एक्स्ट्रा कव्हरला करायचं होतं. ड्राईव्ह बॉल पोहोचतोय डीप मध्ये. तोपर्यंत क्षेत्ररक्षण पूर्ण होतंय, पण 2 धावा काही रोखू शकत नाहीये. जेव्हा बॉल स्वीपर कव्हर, एक्स्ट्रा कव्हर, मिड विकेट, काऊ कॉर्नर या झोनमध्ये जातो आणि क्षेत्ररक्षक जेव्हा लांब असतो तेव्हा फलंदाजांना सहज संधी असते धावा पूर्ण करण्याची. 2 ते 3 धावा पूर्ण करू केल्या जाऊ शकतात आणि तेच पाहायला मिळालं. सहज तरी 2 धावा पूर्ण झाले. धावसंख्या 32 झाले. जिंकण्यासाठी 11 गरज. बॉल शिल्लक 13 बॉल्स मध्ये 11 धावांची गरज. खर्चिक षटक राहिलेलं आहे. एकंदरीत 15 धावा या षटकात खर्च झाल्यात भूषण यांच्या. अराउंड विकेट. यावेळेस ड्राईव्ह केला क्षेत्ररक्षक एक्स्ट्रा कव्हरला. कुठलीच चूक नितीन यांच्याकडून होणार नाहीये. फलंदाज होणार आहे बाद. हा बसतोय दुसरा धक्का. टीम वाघवे मास्टर्स. यांनी 10 बॉल्स मध्ये 28 धावांचं योगदान दिलं, ज्यामध्ये 2 षटकार, 2 चौकारांचा समावेश आहे. चांगला स्ट्राईक रेट आपण पाहिला, जवळपास 280 चा स्ट्राईक रेट पाहायला मिळतोय ज्ञानदेव डाकी यांचा. आता गणेश मडेरा नवीन फलंदाज मला पाहायला मिळतील. 4थ्या षटकाचे होते सुरुवात. 12 बॉल्स मध्ये जिंकण्यासाठी आवश्यकता आहे 11 धावांची. 12 बॉल्स 11 रन्स रिक्वायर्ड टू विन. ऑफ टाइमला आपण पाहिलं तर ऑफसमच्या बाहेरला 4 क्षेत्ररक्षक आहेत. एकंदरीत फ्लाय स्लिप बॅकवर्ड पॉइंट डीप मध्ये आहे. एक क्षेत्ररक्षक कव्हरच्या आतमध्ये इनफील्डला, एक क्षेत्ररक्षक वाईड ऑफ लॉंग ऑफला आपण पाहू शकतोय. रुपेश
खूप जास्त बाहेर, ऑफ स्टंपच्या खूप जास्त बाहेरचा हा बॉल हाताळला गेलाय. थोडासा डायव्हर्ट सुद्धा होतोय बॉल टप्पा घेतल्यानंतर. व्हाईट बॉलचा इशारा. एखाद्या विची वाढ धावसंख्या ते होतीच झाले. जिंकण्यासाठी 12 बॉल्स मध्ये 10 धावांची गरज. 12 बॉल्स 10 रन्स रिक्वायर टू विन. गणेश स्ट्राईकवर आहेत. गणेश मणेरा नॉन स्ट्राईकला आहे. गणेश पाटील ऑन स्ट्राईक राईट हँडेड बॅटर. टॅप केलंय अवे फ्रॉम द बॉडी. स्टोक ऍडजस्टमेंट प्रॉपर होत नाहीये पण बॉल आणि बॅटचं कनेक्शन होते. बॉल पोचतोय कव्हरला. तोपर्यंत मी इथे एक धाव. धावसंख्या जाते 34 या आकड्यावर. जिंकण्यासाठी अजूनही 9 धावांची गरज आहे. 11 बॉल्स मध्ये भाता आणि घोडबंदर परिसर आहे. दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे. जसा हा सामना संपला क्षेत्ररक्षण निवडलेल्या संघाने क्षेत्ररक्षण सजून घ्यायचंय. बॅकफुटला गेले, पंच केलंय, क्षेत्ररक्षक आहे कव्हरला. अंडर आर्म थ्रो, त्याचमुळे संधी मिळाली एकदा पूर्ण करण्याची. गणेश मणेरा फिटनेस राखून आहेत आणि त्याचमुळे अजूनही ती आत्मीयता खेळण्याप्रती प्रेम नेहमीच पाहायला मिळतं. धावसंख्या 35 झाले. 35 रन्स ऑन बोर्ड. जिंकण्यासाठी अजूनही 8 धावांची गरज आहे. सर्व काही सुरळीत चाललेलं आहे. दोन षटकार खूप काही सांगून गेले आणि त्या दोन षटकाराने एक सकारात्मक ऊर्जा मिळाली वाघवी मास्टर्स या संघाला. आणि ते भूषण यांचं षटक जे होतं ते 15 धावांचं होतं. त्यामध्ये एक विकेट देखील त्यांना मिळाला. पण म्हणतात ना की काय महत्वाचं आहे ते तुम्हाला निवडायचंय. धावा खर्च झाल्यात या गोष्टीकडे लक्ष घालावं लागेल. विकेट तितकासा महत्वाचा नव्हता. इकॉनॉमिकल राहिले असते तर या दोन षटकामध्ये ऊर्जा देवेंद्रला आणि त्यानंतर जे षटक हाताळणार आहे त्या गोलंदाजाला मिळाली असती. पण असो, जे झालं गेलं विसरून जायचं असतं आणि पुढे काय करायचंय तो विचार करायचा असतो. अजूनही काही संपलेलं नाहीये बाळकुमसाठी. 8 धावांची गरज. हवेत आहे बॉल. कॅच असेल का? रुपेशच्या डोक्यावरून बॉल सरळ जातोय लॉंग ऑफ सीमारेषा पार. सामना जवळ. सर्व चुका माफ झालेल्या आहेत गणेश पाटील यांच्या. आणि धावसंख्या आता पोहोचते 41 या आकड्यावर. जिंकण्यासाठी 8 बॉल्स 2 धावांची गरज. यावेळेस अवे फ्रॉम द बॉडी. बॉलला केलंय स्लाइस. बॉल पोहोचतोय डीप पॉइंट सीमारेषा पार. मिळतील या धावा 4. मॅच चला ज्ञानदेव डाकी यांना मिळणार आहे मॅन ऑफ द मॅच. ज्याने 10 बॉल्स मध्ये 28 धावा बनवल्या आणि वाघबी संघाचा विजय सुनिश्चित केला. सन्माननीय जनार्दन पाटील नाना यांच्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ द मॅचच्या पुरस्काराचं वितरण करणार आहोत. आता मुख्य वेळापत्रकाची करूया आपण सुरुवात. भाताणे आणि घोडबंदर परिसर अ असं तुम्हाला सामना पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षण आहे भाताणे संघाचं आणि घोडबंदर परिसर अ आपले दोन फलंदाज. चला डॉक्टर ज्ञानदेव डाकी साहेब आपण या आपलं मॅन ऑफ द मॅचच्या पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी. 2 षटकार, 2 चौकार, 10 बॉल्स मध्ये 28 धावा असं स्टॅट आपल्याला पाहायला मिळते. आता नाना सांगतायत की 2 षटकार मारले एकासाठी हुकला. पण असं विजय देखील इतकाच महत्वाचा आहे आणि तो विजय वाघवी मास्टर्स संघाने मिळवलेला आहे. हार्ड लक टीम बाळकुम मास्टर्स. चला आपण या ठिकाणी ही ट्रॉफी देऊया मॅन ऑफ द मॅच ही ट्रॉफी. आणि त्यानंतर हे गिफ्ट टेम्पर आहे भूषण वाईनच्या वतीनं. ते गिफ्ट टेम्पर देखील आपण वितरित करतोय सन्माननीय जनार्दन आत्माराम पाटील यांच्या शुभ हस्ते ज्यांचा 79 वाढदिवस काल उत्साहात साजरा झाला. 85 जास्त केक आपण कटिंग केले म्हणजे हा मित्र परिवार तुम्ही जमवलेला आहे गेल्या 79 वर्षांमध्ये. ती आपुलकी ती आत्मीयता सर्व मित्रांची आम्हाला पाहायला मिळाली. तर या ठिकाणी भूषण वाईनच्या वतीनं गिफ्ट टेम्पर आपण देतोय मिस्टर ज्ञानदेव डाकी यांना. कॉंग्रॅच्युलेशन, ऑल द बेस्ट फॉर युअर नेक्स्ट राऊंड.
जाऊया पुढच्या सामन्याच्या दिशेने, ऐकूया रेकॉर्ड मेकर कॉमेंटेटर भरत राऊत यांचा आवाज. थैंक यू, धन्यवाद मनीष पाटील. चला आपण मुख्य सामन्याला आपण सुरुवात करतो मित्रांनो. एका साईडला असेल भाताणा संघ आणि दुसऱ्या साईडला मित्रांनो आपल्याला पाहायला मिळेल तो म्हणजेच घोडबंदर परिसर ए हा संघ. अग्रिकोळी सांस्कृतिक क्रीडा मंडळ जवळपास मित्रांनो 2018 मध्ये या मंडळानं मास्टर्स क्रिकेटची सुरुवात केली. सुरुवातीला सहा संघांचे 8 संघ, 8 चे 10 आणि आज आपण तब्बल 20 संघ या अग्रिकोळी सांस्कृतिक क्रीडा मंडळामध्ये आपण पाहतोय. वेलकम संजय भाऊ, हार्दिक स्वागत आहे. शशी वेलकम, नितीन भाऊ आपलं देखील हार्दिक, आनंद पाटील साहेब आपलं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. कांदरपडा संघाचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सर्ष स्वागत. वेलकम मास्टर्स कांदरपडा. मास्टर्स क्रिकेटची सुरुवात कधी झाली हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. 1989 चा तो काळ होता आणि 1989 साली बालयोगी सनानंद महाराज क्रीडा संकलनातून मात्र मास्टर्स क्रिकेटचा उगम झाला राईच्या त्या गावातून आणि त्यानंतर मास्टर्स क्रिकेटला सुरुवात झाली 2000 साली. मित्रांनो 2000 साली भगवान पाटील, त्यानंतर म्हणायचं गेलं तर आपले सीएम चंद्रकांत दादा यांनी मात्र कार्यभार हातामध्ये घेतला होता. कमलेशजी म्हात्रे साहेब ते देखील त्यांच्यासोबत होते. त्यानंतर ते मंडळ पुढे सुरू राहिलं. त्यानंतर पुन्हा एकदा त्या मंडळामध्ये जवळपास अनेक मंडळाची विभागणी करण्यात आली आणि आज आपण पाहतो तब्बल तर अनेक मंडळ आहेत जे मास्टर्स क्रिकेट आवर्जून खेळत आहेत आणि ते देखील अग्रिकोळी. सगळ्यात महत्वाचा शब्द काय, अग्रिकोळी हा शब्द सगळ्यात पहिला आहे. त्यानंतर अग्रिकोळी समाज मंडळ आहे, अग्रिकोळी समाज सामाजिक संस्था असू द्या किंवा अग्रिकोळी सांस्कृतिक क्रीडा मंडळ असू द्या, मात्र सगळ्यात महत्वाचं काय मित्रांनो तर या मंडळाचा सगळ्यात पहिला शब्द अग्रिकोळी. आज आपण टीम भाताणी टीम पाहतो. एका साईडला आपण ओळा घोडबंदर परिसर हा सब संघ आपण पाहतोय. मित्रांनो खरोखरच या संघाची आठवण झाली. घोडबंदर परिसर म्हटलं तर 2000 तो साल आठवला, 1 मे 2000 तो साल आठवला.